एक अतिशय धक्कादायक घटना घडलेली आहे। परीक्षेला निघालेल्या 3 बहीण भावांना हायवा ट्रकनं चिरडल्याची घटना छत्रपती संभाजीनगरमध्ये घडली आहे। 2 हायवांच्या ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात हा अपघात झाल्याची माहिती समजते। बीड बायपासवर बाळापूर फाटा परिसरात असलेल्या पाटीलवाडा हॉटेलसमोर अपघात झाला। सकाळी 10 वाजता ही दुर्दैवी घटना घडली आहे। संपूर्ण प्रकरण पाहूया त्याआधी तुम्ही HPN मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर नक्की सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील। तर मृत तिघही बहीण भाऊ परभणी जिल्ह्यातील जिंतूर येथील रहिवासी असल्याची माहिती पोलीस निरीक्षक दरवाडे यांनी दिली। अपघातानंतर हायवा चालक घटनास्थळावरून गाडीसह फरार झाला। अपघातात मृत्युमुखी पडलेले 3 जण परभणी जिल्ह्यातील असल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे। अपघातातील मृतांची नावं प्रवीण अंभोरे, प्रतिभा अंभोरे आणि लखन अंभोरे अशी आहे। ते 20 ते 25 वर्ष वयोगटातील होते। त्यांच्याजवळ वन विभागाच्या परीक्षेचे हॉल तिकीट सापडले। यावरून ते परीक्षा देण्यासाठी जात असल्याचा अंदाज पोलिसांनी वर्तवलेला आहे।